as every ocean come as rain. I know my circles, I know my name. Another sequel is on the way. Oh. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि मी विचार करत होतो की फटाफट माझी सर्व्हिसिंग होईल, पण भरपूर वेळ झाला आता त्यासाठीच वेट करतो आहे. तर आपले काही एकदम जवळचे असे सपोर्टर्स आले, मी सबस्क्रायबर्स कधी म्हणत नाही, गणेश जो नेहमी पहिला लाईक असतो आणि पहिला व्ह्यू असतो आहे, धडाधड कमेंट करतो आहे. आणि आपला प्रथमेश स्केच मेसेज, तुम्हाला ओळखत असाल बरेच युट्यूबर्सचे त्यांनी स्केच काढलेत. आणि प्रथमेशचा भाऊ पण आला आहे, तुझं नाव. आणि तुम्हाला माहिती आहे स्केच मशीन म्हटल्यावर स्केच काढल्याशिवाय राहणार नाही, तर प्लीज तुम्ही ओपन करा तुमच्या हाताने. ॲक्च्युली ना मला हे म्हणजे त्यांनी हिंट दिलेला, पण कसं माहीत आहे का, या थोडं मी डेडली दिसतोय. ॲक्च्युली ती स्टोरी पण तशी डेडली होती. आणि झालं काय की हा स्केच मी ॲक्च्युली त्यांनी स्टोरी बघून काढला आहे, तर मी एक्स्पेक्ट केलं नव्हतं. मला माहीत होतं हा सरप्राईज म्हटल्यावर स्केच असणार आहे, पण हे माहिती नव्हतं की ह्या स्टोरीचं असेल, ह्या म्हणजे हा असेल. तर थँक्यू सो मच यार तुम्ही आल्याबद्दल. अरे नाही रे, खूप मॅटर करते. तर आय गेस मी अजून काय थांबण्यात पॉईंट नाही आहे, आता निघतो आम्ही. भरपूर उन्हात बसलो आहे आज, जास्त करपायचं नाही आहे. आणि थँक्स ह्याच्यासाठी, कारण हा कवठे मांगतावरनं आला आहे, तर भावांना आमचा सपोर्ट राहू द्या, तुमचा तर असतोच नाही. मी आणि सांगलीच्या व्ह्यूवर्सला मला एक सांगायचं, झाडं तेवढं लावा बघा, प्लीज झाडं लावायचं बघा. डायरेक्ट उरी आले शोरूममध्ये बसून. हां, मी एक कोट ऐकलेला, एप्रिल फूलच्या वेळेस ना एप्रिल कूल करा, एक एक झाडं लावून, ते मी ऐकलं आहे.